पोलीस भरतीमध्ये कोरोना काळात वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना दिलासा. 1 जानेवारी 2020 ते 31 डिसेंबर 2022 या काळामध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांची वयोमर्यादा वाढवण्यात आली आहे. कोकणातील रिफायनरीचा विरोध आणखी तीव्र करण्याचा विरोधकांचा निर्धार. नाणार रिफायनरी विरोधी संघटना बारसू सोलगाव रिफायनरी विरोधी संघटनेच्या समर्थनार्थ मैदानात. नांदेड महानगरपालिकेचे माजी अप्पर आयुक्त राम गगराणी यांना पत्नी आणि मुलासह लाचलुचपतचे अटक. कायदेशीर उत्पन्नाच्या तुलनेत 29 लाखांची बेहिशेबी मालमत्ता आढळल्याचा ठपका. हिंगोलीतून झाले होते सेवानिवृत्त. जनावरांवरील लंपी आजारामुळे 2 महिन्यांपासून जनावरांचा आठवडी बाजार बंद. जनावरांच्या खरेदी विक्रीतून होणारी सुमारे 35 कोटी रुपयांची उलाढाल ठप्प. शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. पालघरमध्ये भात कापणीच्या कामांना सुरुवात. मजुरांच्या टंचाईमुळे भात कापणी मंदावली. जिल्ह्यात 75,000 हेक्टरवर भाताचं पीक. खोपोलीतल्या कोंबड्यांच्या झुंज प्रकरणी 34 जणांविरोधात गुन्हा दाखल. शुक्रवारी रात्री फार्म हाऊसवर कारवाई. आरोपींकडून 72 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. रोख रक्कम, वाहन आणि 76 फायटर कोंबड्या जप्त. नाशिक रोड स्थानकामध्ये शालिमार एक्सप्रेसला आग. ओव्हरहेड वायर तुटली. पार्सल डब्यांना आग. कोणतीही जीवितहानी नाही. औरंगाबादच्या खासगी रुग्णालयामध्ये ऑपरेशन नंतर मुलगी शुद्धीवर न आल्यानं नातेवाईकांनी केली तोडफोड. इंटरनॅशनल हॉस्पिटलमधला काल रात्रीचा प्रकार. पोलिसांनी ठेवला कडेकोट बंदोबस्त. खोपोलीतील फार्म हाऊसवर असलेल्या सट्टाबाजांवर पोलिसांची कारवाई. 32 जणांविरोधात गुन्हा दाखल. अमरावतीतल्या 5 वर्षांनंतर संत्र्याला कमी भाव. गुणवत्तेअभावी योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल. वेब पोर्टल चालवणाऱ्या पत्रकाराकडून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या मैत्रिणीची फसवून हत्या. मैत्रीण बेपत्ता असल्याची पत्रकारानंच केली तक्रार. पोलिसांना संशय आल्यानं हत्येचा कट उघड. मुंबई आग्रा महामार्गावरील खड्ड्यांवरून नाशिकमध्ये तापलं राजकारण. खड्डे लवकरात लवकर बुजवा अन्यथा आंदोलन करू. माजी पालकमंत्री छगन भुजबळ यांचा इशारा. नागपूरमधल्या सावनेर तालुक्यातील मांसा इथे बस आणि कारचा अपघात. एकाचा मृत्यू, 7 जण गंभीर जखमी. जखमींवर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू. अहमदनगरच्या राहुरीमधील महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ युवक महोत्सवाचं आयोजन. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीमध्ये महोत्सवाचं उद्घाटन. 33व्या विभागीय पोलीस क्रीडा स्पर्धांचा समारोप. 5 दिवस चाललेल्या स्पर्धेत नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाचा संघ ठरला विजेता. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलं होतं क्रीडा स्पर्धेचं आयोजन. नेसरी गडिंग्लज रोडवर लाकूडवाडी घाटामध्ये स्कॉर्पिओवर राज्य उत्पादन शुल्काचा छापा. 4,61,760 रुपयांचा विदेशी मद्यसाठा जप्त. 2 संशयित आरोपींचं पलायन. 6 लाखांचं 4-चाकी वाहनही हस्तगत. अज्ञाताविरोधात दारूबंदी अंतर्गत गुन्हा दाखल. चिपळूणमध्ये गोवा बनावटीची दारूची विक्री. 2 मोठ्या व्यावसायिकांची पोलिसांकडून चौकशी. अनेक जण रडारवर. मुंबई गोवा महामार्गावरील सावर्डे गावच्या रखडलेल्या रस्ता चौपदरीकरण कामाचा शुभारंभ. 10 नोव्हेंबरपासून कामाला सुरुवात. वर्धा हिंगणघाट इथे रात्री घराला भीषण आग. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याचा अंदाज. घरातील सर्व साहित्य जळून खाक. नंदुरबारच्या नवापूरमधल्या चरणमाळ घाटामध्ये कांद्याच्या ट्रकचा अपघात. चालकाचा मृत्यू, सहचालक जखमी. नाशिक महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण आणि मलनिस्सारण विभागानं घेतली बिबट्याची धास्ती. कामावर जायला नकार. फटाके फोडून बिबट्याला पळवण्याच्या अधिकाऱ्यांच्या सूचना. चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी तालुक्यातल्या किटाळी गावामध्ये विहिरीत पडलेल्या बिबट्याला वाचवण्यात यश. 3 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर बिबट्या विहिरीतून बाहेर. वर्ध्यामध्ये 5 ते 12 नोव्हेंबर या काळात पक्षी सप्ताहाचं आयोजन. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पक्षी सप्ताहाचं उद्घाटन. पाणवठ्यांवर पक्षी निरीक्षण आणि पर्यावरण संरक्षणाबाबत जनजागृती उपक्रमही. बुलढाण्यातल्या खामगाव शहराच्या मध्यवर्ती भागात आढळला 10 फूट लांब अजगर. अजगराला पकडायला 3 ते 4 सर्पमित्रांना यश. कल्याणमधल्या वाल्मिनी नदीमध्ये कंपनीतील केमिकलयुक्त सांडपाणी सोडल्यानं प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर. टँकर चालक, टँकर मालकासह संबंधित कंपनी विरोधात गुन्हा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.